नमस्कार. निकिता रंगोली RTI यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आज श्रीराम यांची नवमी आहे, तर श्रीराम नवमी याबद्दल सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आपल्या चॅनलवर दररोजसाठीच तसेच सर्व सणासमारंभांसाठीच सर्व काही व्हिडिओ अपलोड केलेले असतात. पण आजच्या सणासाठी म्हणजे आज श्रीरामनवमी आहे याबद्दल चॅनलवर काही व्हिडिओ अपलोड झाले नाही किंवा शूट केले गेले नाही. पुढच्या वेळी नक्की प्रयत्न करेल. पुढचा जो काही सण येईल त्यावेळेस नक्की काहीतरी नवीन रांगोळी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या रांगोळ्या आहेत त्या साध्या सोप्याच आहेत. आपण दररोजसाठी जास्तीत जास्त त्यांचा वापर करू शकतो असंच आहेत, किंवा ज्यांना कोणाला सणासाठी काढायचं असेल त्या तसंही काढू शकतात, तशाच आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये या 2 रांगोळ्या आहे. पहिली जी रांगोळी आहे ती अतिशय साधी आणि दिसायला खूप सुंदर आहे. म्हणजे पांढरे ठिपके ठेवून त्यावर मी लाल आणि पिवळ्या रंगाचं असं शेडिंग फ्लॉवर्स काढलेलं आहे. माझ्याकडे ग्रीन बोर्ड होता म्हणून मी त्यानुसार कॉम्बिनेशन निवडलं आहे. तुम्हाला पाहिजे ते कलरांची चॉईस तुम्ही करू शकतात. पण हे फूल काढल्यानंतर इतकं सुंदर दिसतं ना, म्हणजे काही नाही, त्याला कलर एकच म्हणजे पांढरी रांगोळी जरी घेतली तरी घेऊ शकतो आणि दुसरे जे कलर आहेत ते खूप कमी प्रमाणात लागतात आणि रांगोळी तर काढून इतकी सुंदर दिसते. आणि विशेष म्हणजे खूप सोपी आहे, खूप सोपी आणि दिसायला आकर्षक अशी ही पहिली डिझाईन आहे. आणि दुसरी जी आहे ती सुंदरशी बॉर्डर रांगोळी आहे, जी आपण दारात, देवघरात, अंगणात, उंबरठ्यात, पूजेच्या ठिकाणी कुठेही काढू शकतो अशी आहे. चौरंगाभोवती, पाटाभोवती कुठेही काढू शकतो. तीही खरंच खूप सोपी आहे, झटपट होणारी आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स पण नक्की करा. कुठली रांगोळी तुम्हाला जास्तीत जास्त आवडली ते नक्की सांगा. धन्यवाद. थँक्यू.